ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधि साक्षिभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुम तम नमामि। जय जय श्री जगरक्षका, जय जयाजि भक्तपालका, जय जय कलिमलनाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु। जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्र चालका अविनाशा, शेष शयना अनंतवेशा, अनामातीता अनंता। जय जयाजि गरुड़ वाहना, जय जयाजि कमललोचना, जय जयाजि पतित पावना, रमा रमणा विश्वेशा। मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोचि स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय। विशाल भाल आकर्ण नयन, सरल नासिका सुहास्य वदन, दंत पंक्ति कुंद कलयान समान, शुभ्रवर्ण विराजते। रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेज हरी, हेममय भूषणे साजिती, कौस्तुभमणी विशेष। वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवली शोभायमान, त्रिवेणी संगमासारखी। नाभिकमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूल जननी तेची पै। जानु पर्यंत कर शोभती, मनकटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती, रक्त पंकजा समान। भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, कदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे। कासे कसिला पीतांबर, विद्युल्लते सम तेज अपार, कर्दई स्तंभा परिसुंदर, उभय जंघा दिसताती। जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, जाते अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य। जाते कमला करे चूरित, संध्या रागा समान रक्त, तलव योग्य चिन्ह मंडित, वर्णिता वेद शिणले। 14 विद्या 64 कला, जाते वर्णिता थकल्या सकला, ऐशा त्या परम मंगला, अल्पमती केवी वर्णू। नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमांवर, तेथे पामर मी काया। जो सकल विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया। त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची। जो सकल विद्यांचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धी सिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू। मंगलकारी करिता स्मरणा, विघ्ने जाती निरसोना, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा। सकल कार्यारंभी जाणा, करती ज्याच्या नाम स्मरणा, ज्याच्या वर प्रसादे नाना, ग्रंथ रचना करीती कवी। तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे। जिचा वर प्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकल काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसूता नमियेली। मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होवोन, ग्रंथरचना करवावी। जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य। ज्याचिया कृपे करोना, सच्छिष्या लागे दिव्य ज्ञान, तेणेच जगी मानवपणा, ये तसे की निश्चय। देवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची नमस्कार, वारंवार साष्टांग। मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ, सद्गुरुराज आपणची। नवमास उदरी पाळिले,
प्रसव वेदनांते सुशिले, कौतुके करुणी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान, अन्य दैवत आहे कोणा, वारंवार साष्टांग नमन, चरणी तयांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रि कुमार, दत्तात्रेय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाला शोभित, कर्णी कुंडले तेज अमित, विद्युल्लते समान. कामधेनु असोनी जवळी, हाती धरिली असे झोळी, जो पाहता एका स्थळी, कोणासही दिसेना. चार वेद होऊन श्वान, वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन, मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन, करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृतपूर्ण, होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप, धर्म भ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने, कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तर उत्तर नास्तिकमय, भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला, अस्ता लागी गेल्या सकला, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्म संस्थापने कारणे, युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे, जगतपतींचे कर्तव्य. लोक बहुभ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले, आर्य धर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार, प्रत्यक्ष जो का अत्रि कुमार, अक्कलकोटी साचार, प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत, कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळे, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांची साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमाजनी, गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावयासा चार, मीन तेथे जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपील का म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझे आळ, बाळ जाणून लढिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता, तूची एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वारता, मी पणाची नसेची. ऐसी ऐकून या स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कविलागी अभय देती, वरद हस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथांत, सफल होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चय. ऐसी ऐकून अभयवाणी, संतोष झाला माझे मनी, यशस्वी होवोनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रति पावो. आता नमू साधु वृंद, ज्यांची नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय, सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्द सृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र, प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयांच्या चरणी, नमन माझे साष्टांग. कविकुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्य रचना विशेष, प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथ रचना पाहोन, ज्ञातेही डोलविती मान, तयांचे चरण नमियेले. ईश चरणी जडले चित्त, ऐसे तुकारामादिक भक्त, ग्रंथारंभी तया नमित,
वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी, आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीली तयाचा. संस्कृताचा नसे गंध, मराठीही नये शुद्ध, नाही पढलो शास्त्र छंद, कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जे श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पहावे. न पाहता जे अवगुण ग्राह्य ते तुकेच घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडोन चरणी आपुल्या करीत असे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधींतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन, सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होवोन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी, उभा ठाकोनी बद्धांजली करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानसा, हा सुगंध नावडे जयास तिची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल, वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्र कर, दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पदकल्हार विष्णू कवी होऊन भ्रमर, ज्ञान मधुस्तव साचार रुंजी तेथे घालीतसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवतु.